काही पण म्हणजे दोन नॉक डोई दे करून दे. आले. बघा ना काय. दोन नॉक दे दे. एक बंदा आहे त्याचे घुस पटकन. आम्हाला येईल मारून दे. शिवाय मागून बंदा आहे. शिवाय मागून कवर बंदी होई, कवर बंदी होई. काही पण म्हणजे दोन नॉक डोई दे करून दे. आले. बघा ना काय. दोन नॉक दे दे. एक बंदा आहे त्याचे घुस पटकन. आम्हाला येईल मारून दे. शिवाय मागून बंदा आहे. शिवाय मागून कवर बंदी होई, कवर बंदी होई.